नमस्कार, किचन कुकमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण राऊंड स्पंजपासून डॉल केक बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण स्पंज तयार करून घेतला आहे. परफेक्ट स्पंज रेसिपी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेली आहे, ती तुम्ही जाऊन चेक करू शकता. इथे मी 1.5 कप प्रीमिक्सपासून स्पंज केक बनवून घेतला आहे. चला तर केक बनवायला सुरुवात करूया. आता आपण केकच्या लेयर्स करून घेऊ. मी दोऱ्याच्या मदतीने लेयर्स करून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. चाकूच्या साहाय्याने आधी केक लेयर्स करून घेतल्या आणि त्यात दोऱ्याने कापून घेतल्या. अशा प्रकारे एकदम परफेक्ट लेयर येतात. जर तुम्ही बिगिनर्स असाल तर तुम्ही ह्या ट्रिक्स वापरून अगदी परफेक्ट केक लेयर्स कट करू शकतात. नाहीतर तुम्ही केक कटरच्या साहाय्याने सुद्धा केक लेयर्स करू शकतात. इथे मी अशा प्रकारे आपला घरचा साधा दोरा घेतला आहे. तो दोरा मी चाकूने केलेल्या खाचांमध्ये नीट अडकून घेणार आहे. त्यानंतर हळूच दोन्ही दोरे क्रॉसमध्ये खेचून घ्यायचे, जेणेकरून एकसारखे लेयर कट होते. अशाच प्रकारे तिन्ही पण लेयर्स आपण कट करून घेणार आहोत. चला तर आता लेअरिंगला सुरुवात करूया. इथे मी सगळ्यात खालची लेअर ठेवून घेतली आहे आणि त्याला आता शुगर सिरपने सोक करून घेते. इथे मी शुगर सिरपसाठी 1 कपभर पाणी आणि त्यात पिठी साखर 2 चमचे विरघळून घेतले आहे. आजचा केक मिक्स फ्रूट केक आहे, म्हणून 2 टेबलस्पून मिक्स फ्रूट केक क्रश घेऊयात. नंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पॅलेट नाईफने केकला क्रीम लावून घेऊया आणि अशाच प्रकारे सगळ्या लेयर्स करून घेऊ. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच जाऊन करा आणि त्या बाजूला बेल आयकॉनलाही हिट करा, म्हणजे आपल्या चॅनलवर व्हिडिओ आल्याबरोबरच त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येईल. इथे मी केकवरची लेअर पण यूज करणार आहे, कारण आपल्याला डॉल केक करायचा आहे. त्यासाठी डोम शेपच लागणार आहे आणि ह्या डॉल केकसाठी मी 1.5 कप प्रीमिक्सपासून स्पंज बनवला होता आणि क्रीम 2 कप फेटून घेतली आहे आणि त्यात 5 ते 6 ड्रॉप मिक्स फ्रूट इसेन्स घालून घेतला आहे, जेणेकरून आपल्या क्रीमला सुद्धा मिक्स फ्रूट इसेन्सचा फ्लेवर येईल. आता केकला क्रम कोटिंग करून घेऊया, जेणेकरून केक क्रम्स आपल्या क्रीममध्ये मिसळणार नाही. तुम्ही बघू शकता केकला
क्रम कोटिंग करताना परफेक्ट असा डोम शेप आला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण हा केक करत आहोत. त्यासाठी परफेक्ट फिनिशिंगची गरज नाही, कारण हा सगळा पार्ट क्रीमने कव्हर होणार आहे. म्हणून फिनिशिंगचं आपल्याला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. अशा प्रकारे क्रम कोटिंग झाल्यानंतर केकला 15 मिनिटे फ्रीजमध्ये सेट करून घेऊ. आता आपण फायनल डिझाईनला सुरुवात करूया. त्यासाठी मी पेटल नोझल घेतला आहे, जे तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला बघता येईल. त्यामध्ये पर्पल कलरची क्रीम घेऊन अशा प्रकारे झिगझॅग पद्धतीने डिझाईन करून घेऊया. ही डिझाईन खूप अप्रतिम दिसते डॉल केकसाठी. इथे मी 2D या स्टार नोझलने पिंक कलरच्या क्रीमने अशा प्रकारे डिझाईन काढून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये राहिलेले गॅप्स पण आपण फिल करून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या केकच्या नवनवीन डिझाईन्ससाठी आणि चवदार रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि सगळ्या रेसिपीज नक्की बघा. आता डॉलसाठी मी सगळ्यात छोट्या स्टार नोझलचा यूज केला आहे. अशा प्रकारे डॉल पण रेडी करून घेतली आहे. चला तर आता डॉल केकच्या सेंटरला छानपैकी फिक्स करून घेऊया. बघा तर किती छान आपला डॉल केक रेडी झाला आहे. तुम्हाला केक कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन केक डिझाईनसोबत परत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.